संपूर्ण राज्यात देशात जागतिक महिला दिन सुरू आहे आणि महिला दिनाचं प्रशासन असेल, शासन असेल, हारतुरे स्वीकारत आहेत, शाली स्वीकारत आहेत. मात्र सावंतवाडीमध्ये जागतिक महिला दिनाच्याच दिवशी एका महिलेला उपोषणाला बसण्याची वेळ येते आणि जवळपास आता 5 तास झाले ती महिला उपोषणाला बसली आणि ती गर्भवती आहे. मात्र प्रशासन किंवा शासनातले मंडळी असतील किंवा लाडक्या बहिणींचं सरकार म्हटलं जातं, सरकार त्या महिलांना लाडक्या बहिणी म्हणतं, त्या सरकारला अजून कुठे जाग येताना दिसत नाही आहे. आपल्यासोबत उपोषणकर्त्या महिला आहेत. ताई, काय सांगाल, नेमकं काय तुमचा विषय आहे? आणि आता जवळपास 5 तास होत आले, कोणी अधिकारी कर्मचारी काही विचारपूस करण्यासाठी आलेले का? नाही, अधिकारी कोण आले नाही आहेत अजूनपर्यंत. माझा विषय होता की मी 9 तारीखला आंदोलन केलेलं. पूर्ण संघटनेचं आंदोलन होतं. सगळ्यांना हजर करून कामावर घेतलं, फक्त मला एकटीलाच घेतलं नाही आहे. तर माझं एवढंच म्हणे की मला का घेतलं नाही आहे ते त्यांनी मला इथे येऊन सांगावं, मला कामावर हजर करून घेण्यासाठी मला लेखी पत्र द्यावं. एवढाच माझा विषय आहे. त्यासाठी मी उपोषण आजचं केलेलं आहे. माझ्यासोबत आज या सगळ्या महिला आहेत. आज महिला दिन असून मला त्यांनी इथे तात्काळ ठेवलेलं आहे. माझं म्हणणं काय, आज तर त्यांनी मला गिफ्टच दिलं महिला दिनाचं. भविष्यात महिलांवर जर एक महिला सरपंच अन्याय करत असेल तर याच्या पुढे महिला दिन हा साजराच करू नये. तुम्ही गर्भवती असल्यामुळे काही महिला म्हणतात की तुम्ही उपोषणातनं उठावं किंवा काय तुमची भूमिका राहील? नाही, किती वेळ उपोषणाला बसणार तुम्ही? मला न्याय देईपर्यंत तर मी बसणारच आहे. कारण आज मला न्याय हा हवाच आहे. जर बाकीच्या महिलांना कामावर घेत आहेत तर मला का घेत नाही हे मला समजायला पाहिजे ना. गर्भवती असली म्हणून मला न्याय हा द्यायलाच पाहिजे त्यांनी. निश्चितच आपण बघितलं तर उपोषणकर्त्या महिलेनं आपली जी व्यथा आहे ती मांडलेली आहे. आदेश असून सुद्धा कामावर रुजू न करून घेतल्यामुळं त्या उपोषणाला बसलेल्या पाहायला मिळतात. आज जागतिक महिला दिन आहे. सर्वत्र महिलांचं कौतुक होतं आहे. जे प्रशासन आहे, जिल्ह्यातलं शासन आहे किंवा राज्यातलं आहे, आज महिला दिनानिमित्त हार घेताना, तुरे घेताना किंवा शाली घालून घेताना पाहायला मिळतात. महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करताना पाहायला मिळतात. मात्र एका महिलेला जवळपास 5 तास उपोषणाला बसावं लागतं आणि त्यात करून ती गर्भवती असताना सुद्धा कोणीही याची दखल घेत नसताना एकंदरीत हे चित्र दिसून येतं. त्याच्यामुळे राज्यात लाडक्या बहिणींचं सरकार म्हणून म्हणवलं जातं ते सरकार आता कोणती भूमिका घेणार, या महिनेला न्याय देणार का, हे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.